नमस्कार मित्रांनो, मी आहे अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहात माझी यूट्यूब चॅनल अपनावी नेटवर्क। मित्रांनो, आज खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे। आजचा व्हिडिओचा जो टॉपिक आहे तो आहे गुगल ॲडसन्सच्या पिनबाबत, ठीक आहे। आपल्याकडे आपल्या चॅनलचं जे गुगल ॲडसन्स आहे त्या ॲडसन्सचा जो पिन आहे तो आपल्याला पोस्ट थ्रू डिलिव्हर झालेला आहे आणि तो आपण आज या आजच्या व्हिडिओमध्ये गुगल ॲडसन्समध्ये टाकून गुगलचं जे ॲडसन्सचे अकाउंट आहे ते व्हेरीफाय आपल्याला करायचं आहे। तर ते आपण कसं करणार आहोत, काय करणार आहोत, हे सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत। पण त्याआधी मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र अविनाश भगत आणि तुम्ही बघत आहात आपले सर्वांचे लाडके यूट्यूब चॅनल अपनावी नेटवर्क। मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि आपल्या मित्रांना चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला सांगा आणि हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ज्यांचे गुगल ॲडसन्सचे पिन येत नाहीत किंवा आलेले आहेत परंतु त्यांनी अजून व्हेरीफाय केलेले नाहीत किंवा ते याच्यामध्ये टाकलेले नाही आहेत, तर ते सर्व माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेणारच आहोत। तर सुरू करू आपला आजचा व्हिडिओ, ठीक आहे। तर हे बघा, आपल्या स्क्रीनवर जे तुम्हाला दिसत आहे ते गुगल ॲडसन करून आलेलं एक पाकिट आहे, ठीक आहे। तर हे गुगल ॲडसन्स करून आलेलं पाकिट तुमच्यासमोर दिसत आहे आणि हे आता आपण अनबॉक्स करणारा, म्हणजे याला फाडून याच्या अंदर जो पिन आहे तो पिन आपण आपल्या या जे गुगलचं ॲडसन्स जे अकाउंट आहे त्याच्यामध्ये आपण हा व्हेरीफायसाठी टाकणार आहोत, ठीक आहे। तर ह्या पिन आपण हे पाकिट बघितलेला आहे, ठीक आहे। तर चला तर मित्रांनो सुरू करू आपण आता आजच्या या व्हिडिओचं जे मेन पार्ट आहे तो आहे आपला जो ॲडसन्सचा जो पिन आहे तो गुगल ॲडसन्स या अकाउंटला टाकण्याबाबत, ठीक आहे। तर जाऊ आता आपल्या कम्प्युटरच्या स्क्रीनवर, ठीक आहे। आणि ज्यांचे यूट्यूबचे चॅनल असतील किंवा अकाउंट असतील ज्यांच्याकडे गुगल ॲडसन्सचे जे पिन आहेत ते डिलिव्हर झालेले नसतील किंवा आलेले नसतील किंवा आले असतील परंतु ते व्हेरीफाय करता येत नसतील, तर हा त्या मित्रांकरिता हा व्हिडिओ जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे। आणि ज्यांच्याकडे अजून पिन आलेला नाही आहे त्यांनी आधी जर पिन अप्लाय केला असेल तर 3 हप्त्यापर्यंत तो पिन येत नाही, ठीक आहे। माझा जो आहे तो मी 2 तारखेला अप्लाय केला तर मला 13 तारखेला डिलिव्हर झालेला आहे, ठीक आहे। म्हणजे जवळजवळ तो 12 दिवसात 10 दिवसातच डिलिव्हर झालेला आहे, परंतु याची जे हे आहे की 3 हप्त्यापर्यंत कमीत कमी हा डिलिव्हर होत नाही, ठीक आहे। म्हणजे 3 हप्त्यापर्यंत तुम्हाला हा मिळून जाईल, त्याच्यानंतर तुम्ही रिसेंट पिन जो आहे तो करू शकता, ठीक आहे। तर ज्यांच्याकडे पिन आला असेल किंवा आला नसेल त्यांना रिसेंट पिनसुद्धा तुम्ही करून घ्यायचा आहे, ठीक आहे। तर आता चला आपण जाऊ आपल्या गुगल ॲडसन्सच्या अकाउंटवर आणि तिथून आपला जो पिन आहे तो व्हेरीफाय करून घेऊ। चला तर मित्रांनो, आपण आजचा जो पिनचा जो प्रोसेस आहे ते आपण आता करून घेणार आहोत, ठीक आहे। सर्वप्रथम आपल्या चॅनलचं जे तुमचं स्टुडिओ जो असेल यूट्यूब स्टुडिओ ओपन करून घ्यायचं आहे आणि एक जीमेल जे तुमचं ज्याच्यावर तुमचं चॅनल आहे ते चॅनल तुम्हाला इथं ओपन करून घ्यायचं आहे, ठीक आहे। ठीक आहे, हे ओपन करून घेतलं त्याच्यानंतर तुम्ही इथं बघू शकता की तुम्हाला मला जो आहे तो ॲडसन्स जे आहे व्हेरिफिकेशनचा ॲडसन्स व्हेरिफिकेशन मी याच्या आधी केलेलं होतं ते व्हेरिफिकेशन जे आहे ते सक्सेसफुल झालेलं आहे, त्याचासुद्धा मेल आलेला आहे, तो मेल तुम्ही स्क्रीनवर बघू शकता। त्याच्यानंतर आपल्याला जो आहे तो एक गुगल ॲडसन्स करून एक हे पाठवलं जाईल पिन, तो पिन आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे आणि या ॲडसन्सवर सुद्धा तुम्हाला इथं दाखवलं जाते, ठीक आहे। कुठं दाखवणार आहे ते तर इथं तुम्ही बघू शकता, अर्नमध्ये जायचं आहे, ठीक आहे। अर्नमध्ये गेल्यानंतर इथं बघा तुमचं गुगल इथं दाखवलेलं आहे गेटिंग पेड ॲक्शन रिक्वायर्ड दाखवलेलं आहे कम्प्लीट युअर पर्सनल इन्फॉर्मेशन, ठीक आहे। तर कम्प्लीट इन ॲडसन्स ॲडसन्सचं जे अकाउंट आहे ते तुम्हाला तुमचं बाकी आहे असं त्याचं म्हणणं आहे, तर इथं आपल्याला कम्प्लीट इन ॲडसन्सवर क्लिक करायचं, ठीक आहे। म्हणजे आपण डायरेक्टली ॲडसन्सच्या अकाउंटवर जे आहे ते रिडायरेक्ट होणार आहोत आणि आपण गुगलचं जे ॲडसन्सचे अकाउंट आहे ते आपल्यासमोर आता इथं ओपन होत आहे जे स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे, ठीक आहे। अशा प्रकारे गुगल ॲडसन्सचं जे अकाउंट असते ते असं असते, नॉर्मली ज्यावेळेस आपल्याला पिन व्हेरीफाय करायचा असतो किंवा ज्यावेळेस तुम्ही फर्स्ट टाईम लॉग इन करता त्यावेळेस, ठीक आहे। तर मी याच्या आधी लॉग इन करून बघितलेलं होतं, माझं ॲडसन्सचं जे अकाउंट आहे ते ॲक्टिव्ह आहे। बऱ्याच जे चॅनलचे जे असतात जे यूट्यूबचे चॅनल्स असतात जे ऑलरेडीच काय करतात तर ॲडसन्सचे जे अकाउंट आहेत ते काढून ठेवतात, परंतु 6 महिन्यापर्यंत जर याच्यात कोणत्याच प्रकारचं बॅलन्स किंवा लास्ट पेमेंट किंवा कोणत्याही प्रकारची जर ट्रान्झॅक्शन झालं नाही तर ह्या गुड्स गुगल ॲडसन्सचे अकाउंट जे आहेत ते बंद होतात विदाउट चॅनल लॉग इन, ठीक आहे। तर सर्वांनी 6 महिन्याच्या आतमध्ये याच्यामध्ये ट्रान्झॅक्शन करायचं आहे आणि ज्यांचं चॅनल अजून मोनिटाईज झालेलं नाही आहे त्यांनी तर बिलकुलच गुगल अकाउंटचं ॲडसन्सचं जे अकाउंट आहे ते काढू नये,
ते डायरेक्टली नवीन काढायचं ज्यावेळेस तुमचं अकाउंट जे आहे ते व्हेरीफाय होते त्यावेळेस, ठीक आहे. याच्यामध्ये बघा आपल्याला एक नोटिफिकेशन दिलेलं आहे, युअर पेमेंट ॲज अ हॉल्ड बिकॉज यू नीड टू व्हेरीफाय युअर ॲड्रेस, ठीक आहे. तुमचा जो ॲड्रेस आहे तो व्हेरीफाय व्हायचा, आणि हा गुगल ॲडसनचा जो पिन आपल्याकडे आलेला आहे, हा गुगल ॲडसनचा जो पिन आहे तो ॲड्रेस व्हेरीफायसाठी आलेला आहे, ठीक आहे. तर इथं ॲक्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. ॲक्शनवर क्लिक केलं की आपल्यासमोर जे आहे ते इथं अशा प्रकारचा डॅशबोर्ड ओपन होते, ठीक आहे. आयडेंटिटी व्हेरिफिकेशन जे आहे त्याच्या आधी मी केलेलं आहे. आयडेंटिटी व्हेरिफिकेशनमध्ये नॉर्मली तुमचं डॉक्युमेंट विचारलं जातात, जसं आधार कार्ड, पॅन कार्ड, ह्या गोष्टी ज्या असतात ते तुम्हाला याच्यामध्ये फोटो काढून व्हेरीफाय करायचे असतात, ठीक आहे. तर हे तुमचं गुगल जे आहे ते व्हेरीफाय करते, त्याच्यानंतरच तुम्हाला तुमचा ॲड्रेस जो आहे तो व्हेरिफिकेशनसाठी पाठवल्या जाते, ठीक आहे. त्याच्यानंतर इथं बघा आपण जो पिन आहे तो पिन सेंड केला होता गुगलला, आपण अप्लाय केला होता तो 2 मार्च 2023, ठीक आहे. आणि 13 मार्च 2023 माझ्याकडे तो डिलिव्हर झालेला आहे, ठीक आहे. तर हा जो पिन असते हा पिन तुमच्या जो तुम्ही गुगल जे तुमचं जीमेल आहे त्या जीमेलला जो तुम्ही पत्ता दिलेला आहे त्या पत्त्यावरच तो तुमचा सेंड होते आणि तिथं तुम्हाला पोचते. जर तुमच्याकडे तो पोचला नसेल तर इथं रिसेंटचं ऑप्शन आहे, परंतु हे जे रिसेंट आहे तुम्ही 3 हप्त्यापर्यंत 3 आठवडे तुम्ही रिसेंट करू शकत नाही, ठीक आहे. म्हणजेच हा गुगलचा जो पिन आहे तो तुम्हाला 3 आठवड्यापर्यंत तुमच्यापर्यंत पोचू शकते, ठीक आहे. तर आता आपण हा 6 डिजिटचा जो गुगलचा पिन आहे तो याच्यामध्ये टाकणार आहोत आणि इथं सबमिट करणार आहोत, ठीक आहे. हा पिन मी तुम्हाला दाखवणार नाही, कारण की यूट्यूबची पॉलिसी आहे की कोणत्याच प्रकारची जे माहिती कोणाला दाखवता येत नाही तर ती माहिती आपण यूट्यूबवर शेअर करू शकत नाही, ठीक आहे. तर याच्यामध्ये मी पिन टाकलेला आहे आणि हा सबमिट करणार आहोत. इथं सबमिट केलं की सबमिट केल्यानंतर तुमचा जो पिन आहे तो ॲड्रेस व्हेरिफिकेशन सक्सेसफुल इथं झालेला आहे, ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये तुमचं गुगलचं जे ॲडसनचं जे अकाउंट आहे ते व्हेरीफाय झालेलं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण जो गुगलचा ॲड्रेसचा जो ॲडसन्सचा जो पिन आला होता तो आपण इथं कम्प्लिटली व्हेरीफाय केलेलं आहे, ठीक आहे. व्हेरिफिकेशन चेक जो आहे ते कम्प्लीट झालेलं आहे आपलं व्हेरिफिकेशन आयडेंटिटीचं, ठीक आहे. तर याच्यानंतर जी पुढची स्टेप जी आहे ते तुम्हाला तुमचं अकाउंट याच्यामध्ये जोडायचं आहे गुगल ॲडसन्सला. त्याच्यानंतरच तुम्हाला जे आहे ते पेमेंट जे आहे ते इथं इश्यू होईल, ठीक आहे. तर याच्यामध्ये तुमचं बँकेचं खातं कसं लिंक करायचं, काय काय स्टेप करायच्यात, हे सर्व जे सर्व माहिती जी आहे ते आपण आता याच्यानंतर येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तर मित्रांनो, हा तुम्हाला गुगल ॲडसन्सच्या पिनचा व्हिडिओ कसा वाटला आणि याच्यामधून तुम्हाला नक्कीच काही महत्त्वाची माहिती मिळालीच असेल. जे नवीन यूट्यूबर आहेत जे किंवा ज्यांच्याकडे ॲडसन्सचा पिन आलेला आहे किंवा आलेला नाही आहे, तर हे सुद्धा तुम्ही याच्यामधून कम्प्लीट केलेलं आहे, ठीक आहे. तर ॲड्रेस जे आहे ते व्हेरिफिकेशन झालेलं आहे. आता आपण पुढची जी स्टेप आहे याच्यामध्ये अजून दाखवलेलं ॲक्शन रिक्वायर्ड दाखवलेलं आहे, कन्फर्म युअर पर्सनल इन्फॉर्मेशन दाखवलेलं आहे आणि गुगल ॲडसन्स जे आहे ते अकाउंट तुमच्यासमोर ओपन झालेलं, ठीक आहे. मेसेज गेलेला आहे, तुमचा जो मेसेज होता की तुमचं पिन ॲड्रेस जे आहे ते लिंक करा, याचा ॲड्रेस आहे तो गेलेला आहे. आणि इथं बघा तुम्ही पेमेंटच्या दोनच्या दोन्ही ऑप्शन जे आहेत ते आपण क्लिअर केलेले आहे, ठीक आहे. पेमेंट इन्फोसुद्धा भरलेला आहे आणि पेमेंट व्हेरिफिकेशन जे आहे ते सुद्धा इथं केलेलं आहे. आता आपल्याला पुढचे जे स्टेप आहे ते आहे बँकेचं अकाउंट लिंक करणे, ठीक आहे. तर ते सुद्धा आपण आता ह्या बँकेचं अकाउंट नक्कीच लवकरच लिंक करणार आहोत. इथं तुमच्याकडे ऑप्शन जे आहे ते शो झालेलं आहे, ॲट पेमेंट मेथड. याच्यामध्ये जाऊन तुम्ही बँकेचं अकाउंट जे आहे ते लिंक करू शकता. याच्यामध्ये नॉर्मली थोडीशी आपण ओपन करून माहिती बघून घेऊ की आपल्याला काय काय आवश्यक आहे. बेनिफिशियरी नेम जे आहे ते तुम्हाला इथं आवश्यक आहे. बँक नेम इन अकाउंट म्हणजे तुमच्या अकाउंटवर जे नाव आहे ते सेम टू सेम टाकायचं आहे. बँकेचं नाव टाकायचं आहे, ॲपशी कोड टाकायचा आहे. स्विफ्ट BCBIC म्हणजे स्विफ्ट कोड जो आहे तो आपल्याला टाकायचा आहे. याच्यामध्ये दिलेला आहे की स्विफ्ट कोड थ्रूच तुम्हाला ते पेमेंट तुमच्या अकाउंटमध्ये होणार आहे, ठीक आहे. स्विफ्ट कोड कुठून काढायचा, कसा काढायचा, हा तुम्ही तुमच्या बँकेच्या मॅनेजरशी संपर्क साधून त्यांच्याकडून स्विफ्ट कोड जो आहे तो घेऊ शकता. त्याच्यानंतर अकाउंट नंबर टाकायचा आहे, रिअकाउंट नंबर का टाकायचा आहे त्याच्यानंतर, ठीक आहे. आणि खाली सेववर क्लिक करायचं आहे. फक्त एवढंच तुम्हाला या अकाउंटमध्ये करायचं आहे. परंतु याचा जो व्हिडिओ आहे तो आपण मी लवकरच जे आहे तो बनवणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि आपल्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला सांगा. भेटू आपण आपला पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.